चांगला आहे आणि मी आपल्याला सुपर चिकन बनवून दाखवणार आहे ते त्याचं साहित्य सामग्री ते कसं करायचं ते तुम्हाला दाखवते हे आपण बघूया 2 किलो चिकन 2 किलो चिकन साठी आपल्याला 3 चमचे आल्या लसणाची पेस्ट 3 चमचे व्हिनेगर लागेल 4 चमचे हळद मीठ पूड आणि 2 चमचे हळद 3 चमचे धना पूड आणि स्वादानुसार मीठ आणि आवश्यक असेल तर कलर नाही टाकायचं चालेल टाकला तरी चालेल हे आपण आपल्या ह्याच्यानी टाकायचं अंदाजे आणि तळण्यासाठी आपल्याला फ्राय करण्यासाठी तेल लागेल आता हे चिकन आपण मॅरिनेटसाठी 2 तास ठेवा लागेल त्याच्यासाठी आपण सगळा मसाला मिक्स करूया आता आपण मिक्स करूया आल्या लसणाची पेस्ट मिरची पावडर चार चमचे वाटल्यास तुम्हाला तिखट खातीची थोडं जास्त टाका कमी टाका हळद 2 चमचे धने मसाला 3 चमचे मीठ स्वादानुसार व्हिनेगर 3 चमचे आणि हा कलर आपण हे सगळे सामग्री मिक्स करून मॅरिनेट करू 2 तासासाठी आपण मॅरिनेट केलेले चिकन ते आपण आता पॅनमध्ये वेळेवर पॅनमध्ये सेलो फ्राय करण्यासाठी तेल टाकलेलं आहे थोडं पॅनमध्ये तेल गरम झालं का आपण परत एकदा चिकनला मिक्स करून ते पीस सेलो फ्राय करण्यासाठी टाकायचं झालं आहे आता त्याच्यावर टाकून ठेवायचं आणि 15-20 मिनिटापर्यंत तयार होईल हे 1-2 वेळा थोडंसं वरखाने करायचं आता आपण आहे ना चिकन ठेवलंय गॅसवर ते शिजलंय का बघूया नाही शिजलं नाही थोडा पाणी सुटलाय म्हणून आपण वरखाने करू शकतो म्हणून आपण ते वरखाली केले का मसाला बरोबर त्याला चिटकतो म्हणून याला ना थोडा 10-15 मिनटं घ्यायचं हातून चमच्याने फिरवलं ना परत ढाकण बंद करा आणि परत त्याला शिजू द्या आता आपलं हे चिकन डिश झालीच असणार आपण बघूया ओके चिकन डिश तयार खाण्यासाठी झालं अशा प्रकारे हे सुक्क चिकन खाण्यासाठी तयार आहे